माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण मातीच्या भांड्यात खिचडी बनवणार आहोत। साहित्य: 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, 1 बटाटा, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, अद्रक लसूण पेस्ट, जिरं। हे भांडे मीडियम गॅसवर ठेवायचं। लगेच तेल टाकायचं, अद्रक लसणाची पेस्ट टाकायची, त्यात कढीपत्ता टाकायचा। मिरचीला मी मधातून कट केला आणि तो फोडणीत टाकत आहे। जिरं टाकत आहे, हे चांगलं तळू द्या। मी आता यात हळद टाकत आहे, बटाटे टाकत आहे, पाणी टाकत आहे। जर खिचडीला पाणी कमी पडलं तर गरम पाणी करून टाका। थंड पाणी टाकलं तर खिचडी चवदार लागत नाही। मीठ पण टाकलं। तांदूळ डाळ दोन्ही धुवून सण्या टाकून देत आहे। आता ते हलवून घ्यानंतर चांगलं मी आता अर्धा घंटा याच्यावर आता झाकण ठेवून शिजू देते। आता चेक करायची, हलवून द्यायचं थोडं। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा।